जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जगज्योती समाजसुधारक लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती जामनेर शहरातील नगर परिषद चौक येथे वाणी समाज बांधवांच्या वतीने साजरी करण्यात आली। महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेस यावेळी माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले। या प्रसंगी जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, जामनेर नगर परिषदेचे नगरसेवक उल्हास पाटील तसेच वाणी समाज बांधवांसह इतर समाज बांधव सहभागी झाले होते। महात्मा बसवेश्वर या गोर व्यक्तीने लोकशाही स्थापन करून सर्व समाज जे आपल्या जे हिंदू धर्मातले जे रूढी परंपरा आहेत त्यांना बंगल देत जातीभेद नष्ट करत सर्व मानवजात एक आहे या भावनेनं लिंगायत धर्माची स्थापना केली। म्हणून अशा या महान मानवाची जयंती आज आपण इथं साजरी करतो। आपल्या जामनेरवासियांना महात्मा बसवेश्वर जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा। महात्मा बसवेश्वर हे एक थोर संत होऊन गेले 900 मी तर असं म्हणेल की 935 वर्षापूर्वीचा दुर्लक्षित महात्मा। आज बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले किंवा आपल्याला जे आज आपण आचरणात आणतोय किंवा त्यांच्या अनुयायांनी हे आपल्याला पहिल्यापासून सांगत आलेलं आहे की आपण मानवता जपा पाळला पाहिजे, मानवता जपवासली पाहिजे। तर महात्मा बसवेश्वरांचं कार्य हे खूप मोठं आहे। आज आपण पहिल्यांदा जामनेरमध्ये आज एक छोट्याशा कार्यक्रमाने हिंदू भाऊंच्या आणि नगरपालिकेच्या सहकार्याने भाऊंच्या आशीर्वादानं गिरीश भाऊ साधणारही आणि संपूर्ण नगरपालिकेतर्फे आपल्याला एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी नगरपालिकेनं एक उपलब्ध करून देण्याची संधी दिली आणि त्या हिच्यातून एक जगामध्ये फक्त तीनच महात्मा झालेले आहेत, एक महात्मा जगज्योती महात्मा बसवेश्वर, महात्मा फुले आणि महात्मा गांधी। ते तीनच लोकांना एक महात्मा पदवी मिळाली पण अजूनपर्यंत दुसरं कोणाला ती महात्मा पदवी मिळाली नाही। पण पहिल्यांदा हा एक छोटासा कार्यक्रम आपण घेतला आहे। सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा। या बातमीत देश थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।